पाहूया पेशीरचना आणि सूक्ष्मजीव भाग एक. पेशी. सजीवांचे शरीर ज्या सूक्ष्म घटकांनी बनले आहे त्याला पेशी म्हणतात. पेशीमय रचना हे सजीवांचे मुख्य लक्षण आहे. सजीवांची संघटन पातळी असते. पेशी, ऊती, इंद्रिय व इंद्रिय संस्था अशा शरीर पातळ्या असतात. सर्व सजीवांची रचना व ही कार्य ही पेशीच्या पातळीवर होत असत. पेशीच्या आधारे सजीवांच्या जीवनक्रिया घडून येतात. एकपेशीय सजीवांच्या जीवनक्रिया कुठे होतात व त्या कशा होतात हे समजण्यासाठी हा व्हिडिओ पहा. मानवी शरीरातील पचन संस्था. पचनासाठी लागणाऱ्या विविध इंद्रिय संस्थाही पहा, निरीक्षण करा. हे वाचा. रॉबर्ट हुक इसवी सन 1665 झाडाचा पातळ काप घेऊन सूक्ष्म दर्शकाखाली पाहिला तेव्हा त्याला कापामध्ये मधमाशीच्या पोळ्यातील कप्प्याप्रमाणे रचना दिसून आली. त्या कप्प्यानं त्याने पेशी हे नाव दिले. पेशीची मोजमाप व निरीक्षण. हा आहे सूक्ष्मदर्शक. सूक्ष्मदर्शकाच्या विविध भागाचे निरीक्षण करा. हे वाचा. करून पहा. कांद्याची एक फोड घेऊन त्याच्या खुलगड भागात असणारा पातळ पापुद्रा चिमटा तो कापट्टीवर घेऊन त्यावर पाण्याचा थेंब टाका. त्यावर आयोडीनच्या किंवा इसोसिनच्या विरल द्रावणाचा एक थेंब टाकून सूक्ष्मदर्शकाच्या बिंगाखाली निरीक्षण करा. पेशीचा आकार. सजीवांच्या पेशीच्या आकारात विविधता असते. पेशींचे विविध आकार दिलेले आहेत याचे निरीक्षण करा. पेशीचे गोलाकार, अंडाकृती, आयताकार, दंडाकार, स्तंभाकार, सर्पिलाकार असे विविध आकार आहेत. पेशीचे दोन मुख्य प्रकार आहेत, एक वनस्पती पेशी व प्राणी पेशी. या चित्राचे निरीक्षण करा. वनस्पती पेशी व प्राणी पेशी. वनस्पती व प्राणी पेशीमधील समानता व भिन्नता अभ्यासा याचे निरीक्षण करा. हा व्हिडिओ पहा. वनस्पती पेशी. वनस्पती पेशीतील काही भाग जसे पेशी भित्तिका, पेशी पटल, पेशी द्रव्य, पेशी अंगके याचे निरीक्षण करा. या व्हिडिओचेही निरीक्षण करा व यातील विविध भागाचे निरीक्षण करा. सूक्ष्मजीवाविषयी अधिक माहिती आपण भाग 2 मध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.